पाऊस छतावरून टिपटिप गळणारा, सरींसोबत रिमझिमत खाच खडग्यांचे सौंदर्य वाढविणारा, विजांच्या लख्खतेत चकाकणारा, पाणीदार सरींचा पाऊस अंधारात एकदम गुडूप. पाऊस धो धो, पाऊस मस्त मवाल, पाऊस बेधुंद, सर्वांना हवा हवासा. पाऊस नसला की मातीचा दाह न सोसण्या इतपत आपली भूमिका तयार होऊन पावसा बरस रे म्हणून गयावया करायला आपण लागतो. वृक्ष, लता, डोंगर, दऱ्या, पाणवठे, प्राणी नव्हे की अखंड सृष्टीच भकास होऊन जाते. बळीराजाचा तर जीव की प्राण असतो पाऊस. अर्थात या भूतलावर सारे सजीव पावसासाठी चातक आहेत आणि सरी झेलणारे पाऊस वेडे मोर आहेत. पाऊस गुलाबी क्षणांना गारवा देणारा, सृष्टीला हिरवळ देणारा, नद्यांना प्रवाह तर धरणाला साठा देणारा आहे. पाऊस कित्येकांना खिडकीतून डोकावताना वाफाळलेल्या चहासोबत आठवणी भिजविणारा आहे, तर कधी आपल्या आतल्या आणि बाहेरच्या वादळाचे समागम घडवून आणणारा आहे. पाऊस भिजवतो, रडवतो, पळवतो, मळवतोही. पाऊस दर साल हवाच असतो. रडविणारा असला तरी हवाच असतो. कुठे मनमुराद आनंद असतो, तर कुठे दुःखाची तजवीज करणारं मन. साचणारे डबके, घोंघावणारे आजारही असतातच. नद्या नाल्यांचे देखावे तर असतातच, परंतु त्यांची रौद्रताही असतेच. संगीतासारखा श्रवणीय पाऊस धो धो कोसळल्यावर काही घरांना भयाची घंटा सतावते. कुठेतरी उंच भिंतींना लटकलेलं घर चिंब भिजत असतं. भिजून भिंतीवरून ओघळतं, वरणीवरूनही आत येतं, होतं नव्हतं सारं उद्ध्वस्त करतं. घरं कच्ची काय किंवा कणखर काय, पाऊस कुणाचंही ऐकत नाही, हे मात्र खरं. कधी कधी तर कुठलीही बतावणी न करता टपोऱ्या थेंबांनी वादळासह एकलग भरधाव येतो. काहीच क्षणात किती उद्विग्न करून जातो. त्यातही तरुण जातोच आपण वेळोवेळी. आनंदाच्या परिसीमा नसतात, मग दुःखाच्या तरी कुठे असतात. आयुष्यात सारं काही जर प्रमाणित असतं, तर सारेच सुखासक्त आणि भावनाहीन नसतो का आपण. ऊन आहे म्हणून सावलीचे महत्त्व कळते, काटे आहेत म्हणून फुलांचेही. मग वेदना असल्याशिवाय दुःखाची तीव्रता आणि सुखाचे सामर्थ्य तरी कसे कळावे. सृष्टीला आपल्या मताप्रमाणे वागविणारे, भोगणारे आणि पर्यायी नासविणारे आपण मावळतीला जाणारच ना. पाऊस, पूर, महापूर, ढगफुटी, वादळ वा सुनामी या साऱ्यांना कळतायत आपल्या सुखद व्यापाचे प्रताप. म्हणूनच दर साल नाविन्यतेचे आंदण आपल्या उंजळीत पडते, तेही अचूक. मग आषाढ